श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग। प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे नाधवडे येथील विठ्ठल रखुमाई मंदिरात एकादशी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे। त्याची जय्यत तयारी सुरू झाली आहे। हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडणार आहे। वारकऱ्यांचं श्रद्धास्थान म्हणजे पंढरपूरचा पांडुरंग। या पांडुरंगाची आषाढी एकादशी उत्सव अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपलाय। दरवर्षीप्रमाणे नाधवडे येथील विठ्ठल रखुमाई मंदिरात हा उत्सव साजरा होणार आहे। त्याची जय्यत तयारी सुरू झाली आहे। या उत्सवाला हजारोंच्या संख्येनं वारकरी या ठिकाणी येणार आहे। तसेच दिंड्याही दाखल होणार आहे। मंदिरातही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय। सर्व वारकऱ्यांच्या नाश्त्याची सोय केली आहे। या कार्यक्रमाचं नियोजन नाधवडे आषाढी एकादशी उत्सव समिती यांच्या वतीनं केलं जात आहे। याकरिता श्रीरंग पावसकर, प्रल्हाद कुडतरकर, बाळकृष्ण पावसकर, बंड्या मांजरेकर, बाळू कांबळे, प्रकाश पाष्टे, रोहित पावसकर, बाबा कोकाटे, सुधीर नकाशे, सुहास सावंत, रमाकांत पांचाळ, संदेश उर्फ आबा सुतार, विशाल उर्फ पप्या पावसकर, किशोर कुडतरकर, परशुराम इसवलकर, प्रवीण कुडतरकर, रमाकांत रांबाडे, संतोष पेडणेकर, महेश गोखले, प्रफुल्ल कोकाटे, विजय उर्फ बाबू तावडे ही गावची मंडळी विशेष मेहनत घेत आहे। त्याला मुंबईच्या मंडळींचीही उत्तम साथ मिळते। यामुळे दरवर्षी या उत्सवाची शोभा वाढतच असते। दरवर्षी वारकऱ्यांची संख्या वाढत आहे। त्याचं चोख नियोजन केलंय। श्रीधर साळुंखे, कोकण सात लाईव्ह, वैभववाडी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।